नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शक हो, आपल्याला सांगताना आनंद होतोय कारण माझ्या शेजारी बसले आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील नेरूर गावची कन्या, अशी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं रत्न अर्थात रुची संजय नेरूरकर, अर्थातच बयो. बयो, खरं तर तुझा स्वागत आहे कोकणशाहीच्या स्टुडिओमध्ये. तू इलस त्याच्यामुळे आमका सगळ्यांका आणि आमच्या कोकणशाहीच्या दर्शकांका निश्चित आनंद झालो तुका बघून, कारण की आम्ही सगळेच जण म्हणजे माझ्यासहित कोकणशाहीचे सर्व दर्शक असतील हे सगळेच तुका रोज बघतात. छोट्या बयोची मोठी स्वप्न या कार्यक्रमामध्ये माका खरंच तुझ्याकडनं आधी जाणून घेऊचा, तू नेमका या क्षेत्रात इलस कसा, सुरुवात काही न झालेली? मी पहिल्यांदा एकांकिका आणि नाटकात छोटे काम केलं. माझे बाबा पण आधी नाटकात काम करायचे, त्यांनी मला शिकवलं नाटकात काम कसं करायचं, एकांकिका शिकवल्या आणि ॲक्टिंग कशी करायची हे माझ्या बाबांनी मला शिकवलं. त्यानंतर मी छोटे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, एकपात्री वगैरे केले. पण आताच्या घडीला तू जे काही तुझ्या माध्यमातून आमच्या सर्वांसमोर येतं आहे हे निश्चित आमच्या सर्वांची ना बयो मान अभिमानानं उंचावणारी गोष्ट आहे. मी पुढचा प्रश्न विचारण्यासाठी माझा सहकारी चिन्मय घोगळे त्याच्या हातामध्ये हा बूम देतोय. चिन्मय, बयोशी तू संवाद साधावा. बरं बयो, तुझं ज्यावेळी सिलेक्शन झालं होतं या मालिकेसाठी नेमका कसा आनंद झाला होता तुला, तुझ्या घरच्यांना आणि तुझ्या शाळेतल्या मित्रांना? त्यांना खूप आनंद झालेला आणि त्यांना पहिलं असं वाटत नव्हतं की माझं असं कुठे सिलेक्शन होईल, आणि जेव्हा झालं तेव्हा त्यांना खूप आनंद झालेला. आणि ओके, बरं एवढे मोठे कलाकार तुझ्यासोबत सध्या काम करतायत, कारण तू देखील पहिल्यांदाच टी व्हीवर दिसणार होतीस, मोठ्या कलाकारांसोबत काम करत होतीस, भीती होती का मनामध्ये? नाही, म्हणजे अजिबात भीती नव्हती सुरुवातीला सुद्धा? थोडीशी वाटलेली, पण मग सगळे विक्रम दादा, वीणा दीदी सगळे माझ्यावर मजा करायचे, त्यामुळे मला अजिबात भीती नाही वाटली. अच्छा, मग सेटवर कशा गप्पा गोष्टी मजा कशा करता तुम्ही? ते पण आमच्याबरोबर खेळतात, सगळे मोठमोठे कलाकार आमच्यावर खेळतात, आमच्यावर मस्ती मजा करतात. बरं, स्पेशली साईनाथ, मी तुला विचारेन, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले बरेचसे कलाकार आहेत ते नेरूरमधले आहेत. यामध्ये गणेश मेस्त्री असतील, लोकराजा सुधीर कलिंगण असतील, निलेश गुरव असतील आणि आता बयो, जवळपास डझनभर तरी कलाकार जे आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एकट्या नेरूर गावातून आहेत. काय सांगशील? खरं तर ना चिन्मय, डझनभर म्हणजे फार आकडा तू कमी सांगितला आहेस. खरं तर नेरूर गावचं ग्रामदैवतच आहे श्रीदेव कलेश्वर, त्यामुळे त्या गावावरती श्रीदेव कलेश्वराचा आशीर्वाद आहे. त्यामुळे बरोबर ना भयो, एकूणच त्या गावामधनं असंख्य कलाकार जे आहेत हे एकूणच या संपूर्ण इंडस्ट्रीला मिळालेत. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव जे हे रोशन केलं जातं आहे. भयो, खरं तर तुझा प्रवास सुरू झाला, तुमची सेटवरती मजा तर होत असते. तुझा ना आवडलेला तो एक सीन मला आठवतो, म्हणजे मगाशी मी बोलताना तुला ते बोललो होतो की त्या वाडादरच्या ब्रिजवरनं तुझं पुस्तक खाली जातं म्हणून तू उडी मारतेस. नेमकं काय होतं त्यावेळी, तो सीन नेमका काय होता, कशा पद्धतीनं शूट झाला, खरंच ऐकण्याची इच्छा आहे. पहिली मला सांगितलेलं की तुला खरेच उडी मारायची आहे, तेव्हा खूप भीती वाटलेली. पण मग माझ्यासारखी दुसरी मुलगी पाण्यात उडी मारते, पण तेव्हा पण तिला खूप भीती वाटलेली. माझ्या आईला जास्त भीती वाटलेली ती उडी मारते बघून. पण एकूणच ना तो सीन जो होता ना, हा सीन हा तितकाच म्हणजे अंगावरती काटा उभा करणारा होता. बयो, खरं तर तुझा हा प्रवास सुरू झाला, मगाशी मी तुला विचारलं की एकूणच या प्रवासामध्ये सुरुवात तुझी कशी झाली, तुला या प्रवासाचा वारसा कुणाकडनं भेटला? वडिलांकडनं, तर वडील तर ह्या क्षेत्राशी संपूर्ण संबंधित होते. वडिलांचं कशा पद्धतीनं एकूणच योगदान आहे, तुझ्या घरातल्यांचं कशा पद्धतीनं तुझ्या प्रवासामध्ये योगदान आहे? माझा दादा मला प्रत्येक वेळी सपोर्ट करतो, माझी आई पण मला प्रत्येक वेळी सपोर्ट करते. जे मला कळत नाही ते आई आणि दादा, पप्पा दादा, त्यानंतर माझे बाबा मला सांगत असतात. मला ना अजून एक खरंच जाणून घ्यायचं आहे की मगाशी चिन्मयने देखील विचारलं की एवढ्या मोठ्या कलाकारांबरोबर म्हणजे तिथं वीणाताई देखील आहेत आणि इतर कलाकार आहेत, या सर्वांबरोबर तू काम करत असतानाचा तुझा अनुभव काय, ते तुला कशा पद्धतीनं सांगतात, कसा काम केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं ती ॲक्टिंग केली पाहिजे, असं काय, कसं मार्गदर्शन भेटतं त्या लोकांकडून? ते जेव्हा चुकतं तेव्हा मला सांगतात की असं नाही करायचं, असं करायचं, असं जे जे चुकतं ते प्रत्येक वेळी मला ते सांगतात. पण मी ना असं पण एक ऐकून आहे की तू फार तिकडे खोड्या करतेस.
हो करते. काय असतात ग खोड्या त्या? कारण माझ्यापर्यंत बरीच माहिती तिकडनं पोचलेली आहे सेटवरनं. काय असतात खोड्या? पाहताय ना दर्शक, खरंच छान हसणारे आपल्या सिंधू कन्या आहे. तिचं हसू पाहून ना असं वाटतं की अरे वा क्या बात आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, असंच लहानपण असावं. बाळा काय सांगशील, कशा पद्धतीनं तू घोड्या काढतेस तिकडे? सगळ्यांना चिडवत असते. दादा पण ते माझ्यावर सगळे दादा असतात ते खेळतात, मग त्यांच्यावर मी पण खेळते, त्यांना चिडवते. मग तुला ओरडत नाही ते? नाही, कोणीच नाही ओरडत मला सेटवरती. म्हणूनच एवढी चांगली कलाकृती आपण सोनी मराठीवरती पाहतोय, कारण की टीमवर्क आहे. आणि अर्थात बयोची म्हणजे रुचीचा जो काही प्रत्येक वेळी रुची स्क्रीनवरती येते त्यावेळी तो कार्यक्रम तितकाच वेगळ्या उंचीवरती पोचलेला असतो. बरं, यापूर्वी तू एक पात्री नाटक असं केलं होतं असं मला कळलं होतं. एखादा डायलॉग होऊन जाऊ दे. हो झालाच पाहिजे. बयो आणि सेटो म्हणजे डायलॉग बयोचा एक झालाच पाहिजे. वेबमेडी ॲप माझी, म्हणजे याचा अर्थ काय नेमका? वेडी आजी. वेडी आजी. बरं, आता दिवाळी आहे, दर्शकांना आपल्या सगळ्या दिवाळीच्या शुभेच्छा देशील? तुझं आणि चिन्मय, त्या आम्ही ना सिरियलमध्ये पाहिलं आहे, त्या आईबरोबर तुमची एक सांकेतिक भाषा आहे. त्या सांकेतिक भाषेमध्ये सर्वांना ती शुभेच्छा जी आहे ती ऐकण्याची इच्छा आहे. तुप मुमका दीपमिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. डायलॉग आणि अगदी म्हणजे ना मी एक ह्याच्याविषयी अजून एक ऐकून आहे, तो म्हणजे हजरजबाबीपणा. हजरजबाबीपणा हे खऱ्या अर्थानं रुचीचं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे चिन्मय. रुची एकूणच ना छोट्या बयोची मोठी स्वप्न. कसं आहे की आम्ही ती सिरियल पाहत असताना तुला त्या सिरियलमध्ये अर्थात डॉक्टर होण्याची इच्छा, कठीण परिस्थिती असते, त्या परिस्थितीतून तू मार्ग काढत पुढे जात असते. तुझ्या खऱ्या आयुष्यामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, तुझी खऱ्या आयुष्यातली नेमकी मोठी स्वप्न काय ती जाणून घ्यायची. मला मोठं होऊन डॉक्टर बनायचं आहे. जे बयोला पण डॉक्टरच बनायचं आहे, पण मला पण डॉक्टरच बनायचं आहे. आणि माझे आई बाबा पण मला खूप सपोर्ट करतात. म्हणजे फक्त सिरियल पुरतं हे एकूणच आयुष्य मर्यादित नाही राहिलं दर्शको. कुठंतरी वैयक्तिक आयुष्यात देखील या छोट्या बयोची मोठी स्वप्न आहेत, आणि स्वप्न बयो तुझे पूर्ण व्हावं ह्या माझ्याकडनं सदिच्छा आहेत. चिन्मय, बरं, तू पूर्ण वेळ आता सेटवर असतेस, आता वय वर्ष तुझं 11 आहे, अभ्यास देखील असेल. नेमका अभ्यास आणि तुझं काम नेमका वेळ कसं देतेस त्याला? जेव्हा माझे सीन असतील किंवा दुसऱ्याचं शूट सुरू असेल तेव्हा मी सगळं माझं पुस्तक दप्तर सगळं सेटवर घेऊन जाते, आणि वेळ मिळेल तेव्हा मध्ये मध्ये अभ्यास करते. अरे म्हणजे मध्ये मध्ये अभ्यास आणि त्याला वेळ काढतेस तू? हो. ग्रेट. सुरू होतीये माझी गोष्ट, छोट्या बयोची मोठी स्वप्न. आपल्यासोबत रुची नेरुरकर अर्थात आपल्या लाडक्या बयोचे वडील संजय नेरुरकर देखील आहेत. सर, काय सांगाल, तुमची मुलगी एका गावातून शिकलेली एवढ्या मोठ्या पडद्यावर झळकते, कसं वाटतंय, नेमका आनंद कसा व्यक्त करा? म्हणजे मला अगदी जेव्हाचं जे सिलेक्शन वगैरे झालं तेव्हा भरपूर आनंद झालेला. पण खरं सांगायचं तर म्हणजे आम्ही तिच्यासाठी एवढं म्हणजे ह्याच्यासाठी काय तिला म्हणजे हे गुण तिने संपादन करावेत असं आम्ही काय मोठं हे केलं नाही. पण सगळी करता करविता निलेश गुरवत आहे, कारण त्याने त्याचे ऑडिशन्स पाठवणं म्हणजे तो आधी मुळात एका नाट्यकर्मी किंवा रंगकर्मी म्हणून एक ग्रुप आहे त्याच्यावर आहे अटॅच. त्यामुळे त्याला असे मेसेज वगैरे येतात की बघ काय, तर त्याने मला विचारलं की संजू काका आपण अशी एक रुचीची ऑडिशन पाठवूया का? तर म्हटलं हो पाठवूया. मग ही आणि तू हे दोघे त्यांचे ऑडिशन वगैरे पाठवायचे, आणि मला फक्त एकदा तिने सांगितलं की झाली आहे रुचीची निवड झाली आहे, बघूया लुक टेस्टला वगैरे. मग तेव्हापासून मला थोडं वाटायला लागलं, तो मी बोलायचो की बहुतेक रुची आमची बाजी मारेल, पण तो खूप आनंद मोठा होता. बरं, हिला नाट्यक्षेत्रातला जो वारसा आहे तो नेमका कसा लाभला आहे? मुळात आमचं एक ओम शिवकृपा म्हणून मंडळ आहे. आम्ही आमच्या मंडळाच्या रिहर्सल वगैरे जवळ रुचीपेक्षा लहान असल्यापासून बघायला बसायचो. हळूहळू त्याच्यातनं आम्ही शिकलो. आम्हाला पण वाटायचं की अरे आपण पण एक दिवशी या नाटकात वगैरे काम करायचं वगैरे, आणि छोटे मोठे रोल ना आमच्या मंडळाकडनं आम्ही करायला लागलो. पण आमची अशी इच्छा होती की आमची मुलं आहेत त्याने पण ह्याच्यात यावं, आणि आज रुचीने तसंच म्हणजे आमच्या सर्वांच्या पावलावर पाऊल टाकून ती करते. हा एक मोठा आनंद आहे.
सर, बऱ्याचदा आपण नेहमी पाहतो की इंग्लिश मिडियम किंवा कॉन्व्हेंटचे जे स्टुडंट असतात ते मोठ्या पडद्यावर आपल्याला दिसतात, पण आपली बयो जी आहे आपल्या गावातील आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेली मुलगी आहे, ती आज मोठ्या पडद्यावर आहे. काय सांगाल नेमकं? ह्याची निवड झाल्यानंतर आणि ह्याची सिरियल सुरू झाल्यानंतर मला बरेच लोकांना फोन यायचे किंवा मला प्रश्न करायचे की कुठच्या स्कूलमध्ये जाते किंवा कुठं हायस्कूलला किंवा इंग्लिश स्कूलला कुठे जाते. तर म्हटलं नाही, आमच्या समोर जिल्हा परिषदची शाळा आहे, तिच्यातच ती जाते, तिथे शिकते. पण मला पण असं वाटतं की प्राथमिक जे मराठी मीडियमच्या शाळेतनं सुद्धा काही मुलं आपला ध्येय गाठू शकतात तिकडे. म्हणजे मला इंग्लिश शाळेला कमी लेखायचं नाही आहे, पहिली गोष्ट सांगतो. पण लोकांचा समज असा होतो की ती इंग्लिश मिडियमकडे जात असेल, पण ही मराठी शाळेत जाऊन म्हणजे तिने आता एक मराठी माध्यमांच्या मुलांना सुद्धा एक वेगळा आदर्श दिला आहे तिने, की तुम्ही इथे पण या आणि इथून पण तुमचं करिअर खूप चांगलं निर्माण होईल. आणि माझं बरंच मुलांना हे सांगणं आहे की कुठे आपल्याला इंग्लिश मिडियम नाही मिळालं, पण मराठी शाळेत सुद्धा तुम्ही शिका, तुमचं एम ठेवा एक, अमुक ठिकाणी मला जायचं आहे, तसं तुम्ही नक्कीच घडू शकता. बरं सर, माझा अगदी शेवटचा प्रश्न की मगाशी मी बयोला विचारलं होतं की तुझे रोल मॉडेल कोण आहेत आयुष्यातले, तेव्हा तिने म्हटलेलं की माझे वडील हे माझं रोल मॉडेल आहेत. त्यावेळी नेमकं कसं वाटलेलं तुम्हाला? खूप आनंद झाला खरं. अर्थात सरांच्या भावना या ठिकाणी दाटून आल्यात. सरांच्या भावना या ठिकाणी दाटून आल्यात आपण पाहू शकतो. कारण कोणत्याही वडिलांसाठी ही अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण एका लाईव्ह इंटरव्ह्यूमध्ये वडील देखील समोर आहेत आणि त्याच वेळी मुलीला प्रश्न विचारला जातो की रोल मॉडेल कोण, तेव्हा मुलगी म्हणते की माझे बाबा, माझे वडील हे माझे रोल मॉडेल आहेत. अर्थात कोणत्याही वडिलांसाठी ही अभिमानास्पद अशी गोष्ट आहे आणि तीच गोष्ट आज बयोने या ठिकाणी करून दाखवल्या अर्थातच. त्यामुळे सरांच्या देखील भावना ज्या आहेत त्या ठिकाणी दाटून आल्यात. सर, काय सांगाल नेमकं? नाही, आता निलेश गुरु काय ते सांगते. तर ह्या ठिकाणी बयोचे गुरु अर्थात निलेश गुरु आमचे मित्र देखील आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मोठे कलाकार देखील आहेत, ज्यांनी बयोकडून सगळी ही जी आहे ती तयारी करून घेतली आहे. काय निलेश सांगशील बयोबद्दल आपल्या? नाही, गुरु वगैरे हा शब्द खूप मोठा आहे, म्हणजे तिथपर्यंत पोहोचायला खूप मोठी तपश्चर्या करावी लागते. पण गुरु तसं नाही आहे, पण एक मार्गदर्शक म्हणू शकतो आपण. पण काय म्हणतात त्या आपल्या मालवणी भाषेमध्ये एक अशी म्हण आहे की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. त्याचप्रमाणे रुचीचं होतं, कारण अगदी लहान वयापासूनच तिची चुणचुणीतपणा, इतरांबरोबर बोलण्याची सवय वगैरे ज्या गोष्टी होत्या, असं मी जसं नाही की तिच्या सभोवताची जी माणसं जी होती त्या माणसांच्या सुद्धा लक्षात यायचं की हिच्यात काहीतरी विशेष आहे. आणि मला वाटतं ते लॉकडाऊनमधल्या स्पर्धा ज्या निघाल्या, ऑनलाईन स्पर्धा असतील, तर त्याचा खूप मोठा फायदा झाला की प्रत्येक स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. म्हणजे वक्तृत्व स्पर्धा असेल, कथाकथन असेल, एकपात्री अभिनय स्पर्धा असेल किंवा घोषवाक्य स्पर्धा असेल, प्रत्येक स्पर्धेमध्ये तिने सहभाग घेतला आणि प्रत्येक स्पर्धेमध्ये नम्रात आली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मुंबईच्या एका संस्थेची स्पर्धा होती, त्यामध्ये जवळपास 300 मुलांमधनं एकपात्री अभिनय स्पर्धेत प्रथम आली आहे ती. आणि तिथून लक्षात यायला लागलं की ही एखाद्या कॅमेरासमोर जर गेली तर निश्चित रूपाने परफॉर्मन्स देऊ शकते, कारण तिच्याकडे धाडस आहे. तर पहिलं प्रोमो जेव्हा तिचा झाला, जवळपास 150 लोकांचं युनिट होतं. वसईच्या पुढे कुठलं का ते वज्रेश्वरी असं ठिकाण ते, आणि त्या ठिकाणी शूटिंग सुरू होतं. जवळपास 150 लोकांचं युनिट आणि ओळखीची 2च माणसं, तिचे वडील आणि मी. इतर 150 माणसांपैकी कोणीही नाही. आणि तरीही देखील तिने ज्या प्रकारे परफॉर्मन्स दिला, सकाळी 8:30ला शूट सुरू झालं, रात्री 11:30पर्यंत शूट सुरू होतं आणि प्रत्येक टेक हा रुचीवर झाला आणि प्रत्येक सीन तिने अगदी चोख दिला, 1 टेक दिला. त्यावेळी रुचीचे वडील पण म्हटले की नाही म्हणले, निलेश योग्य ठिकाणी आलोय आणि पुढे खूप मोठं भवितव्य आहे. आणि आजच्या घडीला जी माणसं बघतायत ती माणसं निश्चित रूपानं सांगतायत की येणारा काळ जो आहे तो हिचं भवितव्य खूप उज्ज्वल आहे. आणि कलेश्वराचे गणपती बाप्पाचे आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचं म्हणजे कोकण शाहीन न्यूज चॅनलचं देखील मार्गदर्शन, शुभेच्छा सातत्याने आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चित रूपाने रुची पुढील येणाऱ्या काळात आपला नाव कमवेल. धन्यवाद निलेश आणि धन्यवाद रुचीचे बाबा. सुरू होतीये माझी गोष्ट, छोट्या बयोची मोठी स्वप्न. खरं तर ना, मराठी माध्यमांमध्ये शिकणारी मुलं ही कशा पद्धतीनं यश मिळवतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे तू आहेस.
तुझं शिक्षण नेमकं कुठे झालं, कशा पद्धतीनं झालं, हे खरंच जाणून घ्यायचं. मी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा नेहरू नंबर 1 ह्या शाळेत शिकते. माझे सगळे बाई मला खूप सपोर्ट करतात. म्हणजे आमचे जे केंद्र प्रमुख आहेत शिरोडकर सर, त्यांनी पण सांगितलं की हां जाऊ दे या मुलीला शूटला, आपण ॲडजस्ट करू शाळेत. तू शाळेतही अशा म्हणजे इतका सपोर्ट करताय, त्याचा अर्थ शाळेतही तुझे कलागुण त्यांना अर्थात दिसले असतील म्हणून इतका पाठिंबा देत आहेत. शाळेमध्ये कशा पद्धतीनं तू एकूणच म्हणजे नाटकांमध्ये असेल, गाण्यांमध्ये असेल भाग घेत होतीस, काय नेमकं ते? वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायची मी तिथे. ओम शिवकृपा कला क्रीडा मंडळ हे आमचं मंडळ आहे, तिथे पण माझा कथाकथन स्पर्धेत 1 नंबर आलेला. त्यानंतर मी डान्स करते. नुपूर कला मंदिर सिंधुदुर्ग हे कथ्थक शिकते मी. माझे मॅडम अनुजा अनिल गांधी यांच्याकडे मी शिकते कथ्थक. तू आता कथ्थकविषयी देखील सांगितलंस, तुझं खरं तर डॉक्टर होण्याचं देखील स्वप्न आहे, पण त्याचबरोबर या कला क्षेत्राकडे देखील तू त्याच ताकदीनं वळलेलं आताच्या घडीला पाहायला भेटतंय. हे कशा पद्धतीनं बॅलन्स होतं आहे? म्हणजे स्वप्न तर मोठं आहे आणि त्याचप्रमाणे ॲक्टिंगही करतेस. नेमकं आता पुढे आम्हाला बयो कोणत्या क्षेत्रामध्ये 100% पाहायला भेटेल? मला पण नाही माहिती. हा खरं तर ना थोडासा गुगली प्रश्न आपण जो म्हणतो ना त्यातला होता, पण बयो त्याचं उत्तर मी नेहमी सांगतो. म्हणजे मगाशी बोललो की हजरजबाबीपणा हा तिच्यामध्ये एक महत्त्वाचा गुण आहे, त्यातलंच एक उत्तर मलाही नाही माहिती. गुगली प्रश्नाला कुठेतरी सिक्सर बयोने मारलाय म्हणायला हरकत नाही. ते निश्चित चिन्मय. बयो आता एकूणच तुझा हा प्रवास सुरू झाला आहे. ही मालिका तर प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य घडवते किंवा प्रत्येकाच्या मनामनात बसलेली मालिका आहे. एकूणच नेमकं मालिकाचं कथानक तुझं काय आहे? तुझ्या तोंडून पुन्हा एकदा ऐकण्याची इच्छा आहे, कारण आम्ही सर्व पाहतोच, आम्हाला माहिती आहे. तुझं नेमकं कथानक काय? बयो एक गरीब घरातली मुलगी आहे आणि तिची आई जी आहे ती घरोघरी जाऊन कामं करते. त्यानंतर कोणाची भांडी घासते, कोणाचं जेवण बनवते आणि तिला सगळे तिच्या आईला लोक टोचून टोचून बोलत असतात. तिची काकी पण तिला खूप त्रास देते आणि ते बयोला पटत नाही आहे. बयोला डॉक्टर होऊन आई जे करते ते करायला द्यायचं नाही आहे. ती त्या कामाला कमी लेखत नाही आहे, पण तिला तिच्या आईला जे टोचून सगळे लोक बोलतात ते ऐकून घ्यायचं नसतं तिला, आणि जे आई काम करते ते आणखीन कोणाला करायला लागू नये असं तिला वाटतं. बयो आता एकूणच ना म्हणजे मगाशी मी एक मुद्दा छेडलेला की मराठी माध्यमांमध्ये शिकणारी मुलं पुढे जाऊन कशा पद्धतीने यशाच्या शिखरावर असतात हे फार लांबचं उदाहरण झालं. पण आता बयो फक्त वयवर्ष 11 आहे, इयत्ता 6वीमध्ये शिकते. 6वीमध्ये आमच्याच मराठी माध्यमामध्ये शिकणारी मुलगी आपलं नाव, आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या गावाचं नाव कशा पद्धतीनं कोरते हे देखील आपण पाहतोय. बयो तुझ्या यशामधचं श्रेय जे हे नेमकं तू कोणाकोणाला देशील? माझा दादा, माझी आई, माझे बाबा, निलेश गुरव, माझा तिकडे सेटवरती तेजस दादा आहे तो पण, सिद्धेश कुडाळकर. मग तुझ्या आता शूटिंगच्या वेळी पण ना हे आई बाबा किंवा निलेश दादा असतील किंवा इतर घरातली मंडळी असतील हे त्या ठिकाणी येतात का? हो येतात. त्यावेळी काय भीती असते, दडपण असतं मनावरती की आई बाबा समोर आहेत म्हणून अजून चांगलं काहीतरी मी काम करून दाखवेल अशी एनर्जी असते? अजून काहीतरी चांगलं काम करून दाखवेन असं वाटतं. आपण बयोशी असा संवाद सुरू ठेवणार आहोत. मी पुन्हा एकदा माईक चिन्मयीकडे देतो. बरं बयो, तू म्हटलंस तू सेटवर मस्ती करत असते, शाळेत देखील अशीच मस्ती करतेस काय? हो शाळेत काय बाई सर मारतात का? नाही, ओरडतात? थोडेसे ओरडतात पण मारत नाही. आणि घरी कसं असतं? आई मारत असेल? आई ओरडते. आणि बाबा? बाबा नाही ओरडत. अरे वा, खूप छान. बघ खरं तर ना अगदी तुझ्याविषयीची आम्ही माहिती जेव्हा घेत होतो त्यावेळी ते समोर येत होतं की अगदी लहानपणापासून तिचा आपण पाहतोय अर्थात तो बोलका चेहरा, चुणचुणीत स्वभाव आणि त्याचंच कुठंतरी आता फळ हे जे आहे ते अवघ्या ह्या वयामध्ये बयोला मिळताना दिसतं आहे. बयो देवगडमध्ये शूटिंग सुरू आहे. यापूर्वी देवगडला कधी असं जाणं झालं होतं? नाही. पहिल्यांदाच गेले शूटिंगच्या निमित्ताने? हो शूटिंगच्या निमित्ताने पहिल्यांदा गेली. देवगड तर खऱ्या अर्थानं पर्यटनाची माहेरी समजलं जातं. कसं वाटतंय देवगड?
देवगड छान आहे. तिकडे हवा तिकडची पण खूप छान आहे आणि तिकडचे सगळे लोक आम्हाला खूप प्रोत्साहन देत असतात. जर काही गरज लागली तर सगळे लोक धावून येतात मदतीला. हेच तर खऱ्या अर्थानं देवगडचं वैशिष्ट्य आहे. देवगडमध्ये नेहमी शूटिंग्स हे वेगवेगळ्या पिक्चर्स असतील, सिरियल्स असतील, वेब सिरीज असतील यांचं होत असतं. पण तिकडची माणसं जी आहेत अर्थातच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमच्या ही नेहमीच अशा गोष्टींना प्रोत्साहन देतात. हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मी एक शेवटाला 2-3 प्रश्न आहेत माझ्या मनातले, ते मुद्दा म्हणून मी विचारेन. देवगडमध्ये शूटिंग सुरू आहे. देवगडच्या माणसांविषयी एका वाक्यात तू बोललेस, मला अजून काहीतरी ऐकण्याची इच्छा आहे. कारण की देवगडमध्ये शूटिंग सुरू असताना तुझं जे कौतुक आहे हे देवगडवासियांकडनं नेहमी ऐकत असतो. कारण माझं स्वतःचं गाव देवगड आहे, त्याच्यामुळे ते कानी येत असतं. देवगडची माणसं तुला खरंच कशी वाटली? देवगडची माणसं खूप चांगली आहेत आणि आमचं शूट सुरू असलं की देवगड पडेलमधले खूप लोक तिथे शूट बघायला येतात, माझ्याबरोबर फोटो काढायला येतात. तेव्हा खूप असं वेगळंच वाटतं. मग अशी आता तू एक म्हणजे बोलता बोललेस की ते खूप वेगळं वाटतं. ते एक ग्लॅमर आहे अर्थात. आणि एक सेलिब्रिटी म्हटल्यानंतर त्यांच्याबरोबर लोकांना फोटो काढण्याचा मोह आवडत नाही. कारण की बयो आता प्रत्येकाच्या मनात बसलेलं कॅरेक्टर झालं आहे बयो. त्यामुळेच अर्थातच प्रत्येकाला तुझ्यावर फोटो घेण्याची इच्छा होते. बयो, एक शेवटचा प्रश्न माझ्याकडून, नंतर चिन्मय तू काही विचारणार असेल तर करत विचार. कारण बयोची मुलाखत जी किंवा बयोबरोबर होत असलेली चर्चा ही कधी थांबू नये असं नेहमी वाटतं. कारण की इतका एक काय म्हणतो ना चुणचुणीत स्वभाव असलेली मुलगी आमच्या शेजारी बसली असताना तिच्याकडनं फक्त ऐकत राहावं असं वाटतं. स्वप्न ही सिरियलमध्ये तर निश्चित मोठी आहेत, त्यामध्ये जी कथा आहे त्या पद्धतीनं. पण मगाशी मी तुला विचारलं की तुला रिअल आयुष्यामध्ये नेमकं काय व्हायचं, त्यावेळी तू उत्तर दिलंस की मला डॉक्टर व्हायचं आहे. बरं, तुला डॉक्टर व्हायचं आहे आणि बयो यापूर्वी तू रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकातील काही डायलॉग बोलली होतीस, ती प्लीज आमच्या दर्शकांसाठी एकदा म्हणून द्या. तुम्ही विसरलात पंत, पण आबासाहेबांची ते प्रत्येक आबासाहेबांची त्या प्रत्येक शब्दाचे आहेत आम्हाला. आबासाहेब, तुम्ही विसरलात पंत, पण आबासाहेबांची त्या तुम्ही विसरलात पंत, पण आबासाहेबांची त्या प्रत्येक शब्दाची याद आम्हाला आहे. आम्ही सांगतो. आबासाहेब इथं बसले होते, म्हणाले शंभूराजे भेटते तर फार बरं झालं असतं. त्यावर आपण विचारलं, राजांना बोलवून घ्यायचे का महाराज? आबासाहेब म्हणाले, नको, बाबडा पोर दिल फाटून जाईल त्याचा. आणि जेव्हा आम्हाला गादीवर बसवण्याची बात काढली तेव्हा आबासाहेब काय म्हणाले, राजांची वृत्ती घडवायला आजवर आम्हाला फुरसत मिळाली नाही. लहान मूल म्हणजे मातीचा गोळा, जसा आकार द्यावा तशी मूर्ती घडते. देव कृपेने जर आम्हाला एवढे आयुष्य लाभले तर अण्णाजी आम्हीच तुम्हाला चमत्कार करून दाखवू. ॲक्टिंग क्षेत्रात पण आहेस तू, पण ॲक्टिंग आणि हे डॉक्टर व्हायचं सोडून अजून कोणकोणते छंद आहेत? डान्स आणि गायन. कधी म्हटलेस गाणे कधी म्हणून दाखव ना. नाही येत. आता तू म्हटलं सुद्धा छंद आहे म्हणून दाखव एक छोटंसं. नाही येत मला गाणं. अरे बापरे. मग ठीक आहे, तुझा आता रोल मॉडेल कोण, म्हणजे कोणाला तू आदर्श मानतेस स्वतःचा? माझे बाबा. वा, ग्रेट. का बाबाच का? बाबाच. कारण प्रत्येक मुलीसाठी तिचे वडील म्हणजे बाबा हे सुपर हिरो असतात. अर्थात तुझ्यासाठी देखील तुझे बाबा हे सुपर हिरो आहेत. त्यामुळे रोल मॉडेल असणं म्हणजे खूप ग्रेट, चांगली गोष्ट आहे. सैनात चिन्मय, निश्चित कुठल्याही मुलाला किंवा मुलीला आपल्या आई वडील हे आदर्शवत असणं हीच खऱ्या अर्थानं त्यांच्या यशाच्या वरच्या पायरीपर्यंत जाण्याची ती पहिली पायरी असते. त्यामुळे बयो, आमच्या कोकणशाही टीमकडनं तुला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. बयो, अगदी शेवटचा प्रश्न, कोकणशाहीच्या दर्शकांना आणि अर्थात तुझ्या सर्व फॅन्स फॉलोअर्सना नेमकं काय आवाहन करशील? माझी सिरियल नक्की बघा, एवढंच. दर्शको, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.